नमस्कार युट्यूबवाल्यांनो, कशे आसात बरे मा? तर गेल्या वेळी तुमका आम्ही केळ्याचो शिरो दाखवलो आणि ह्यावेळी आहे तुमका आता आंब्याचो शिरो म्हणजेच हापूस आंब्याचो शिरो दाखवतली। तेव्हा ह्यो शिरो तुम्ही नक्की करून बघा। ह्यो शिरो अतिशय कमी साहित्यात बनता आणि झटपट होणारो असा। तो ह्यो नक्की बनवा। तो कसो झालो हे आमका नक्की कळवा। व्हिडिओ आवडलो तो व्हिडिओ लाईक करू विसरू नको आणि चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा। आज काय करतलो? शिरो आंब्याचो मागे आहे ना आमका केळ्याचो दाखवलंच नाही। होय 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 आज आता आंब्याचो रोव करतोय। तर आंबे आपल्या गावलेले आहेत, तर ते सांग साहित्य काय काय लागलं तर सांगा ती। हा हे आंबो, ह्या तूप जो आपण मिक्सरात वह्या करून घेतो ना, मिक्सराक लावून घेतलं। आंब्याचा रस काढलो, पण आंब्याची फोडी पण आहे टाकायचं ना तू। होय होय आणि कापून फक्त घर ह्या रव ह्या तूप घेतलं एक पेलो आणि एक पेलो रव हे आपण भाजून घेतलो ना। होय होय भाजलेलो तर आता फक्त तुपातच परत तलय। तो तुमका आता साठवून ठेवचो असत तर अशी भाजून ठेवू शकतो ना होय आपण, होय भाजून ठेवू शकतो। म्हणजे आपल्याला लगेच जर करूचो असत तर आपण ताबडतोब म्हणजे मग वेळ वाचता आपलो। खराब होत नाही, वेळ वाचता, त्याच्यात अळी बिळी पडत नाही। होय ना, हो म्हणून भाजून ठेवायचो। नंतर ही साखर, ही साखर एक पेलो, ही वेलची पूड, वेलची, हे ड्रायफ्रूट सुकोमेवा येतो, सुकोमेवा हा म्हणजे काजू आणि काय मनुका आणि चारोळी असतात हे ना, आपल्या आवडीप्रमाणे। आणि वाईस जरा चिमूटभर मीठ लागतं टाकतला आणि वाईस दूध लागतं, दूध लागतला पेलोभर आणि पेलोभर पाणी घालतलंय। प्रमाण सांगा किती किती घेतलंस ना, म्हणजे एक पेलो रवो असला तो एक पेलो रवो हा, त्या काही अर्धा पेलो साखर हा। अर्धा नाही, अर्धाची थोडी जास्त आहे ना। ठेवायची थोडी बोतली, सगळी नको कारण आंबो असल्यामुळे गोड होतं हा म्हणून जास्त गोड पण बरा नाही। बरं नाही, पण आपण नेहमी शिरो करतो ते कसं प्रमाण घेतो ना। हा समप्रमाण, म्हणजे एक किलो रवा असा तर एक किलो साखर, एक किलो तूप। आता तूप आपण की पूर्ण एक किलो घेतलं नाही हो, नाही कमी आहे, पाऊन पेलो तूप असं। आता हे लाव ना, गॅस लाव, तापत ठेवलं। आता पाणी घालूचा करतोस ना? हो पाणी तापत ठेवते। दोन आता आपण एक पेलो रवा असतो किती पाणी घालूचा? 2 पेले पाणी आणि 1 पेलो दूध, म्हणजे 3 पट पाणी जाऊ 3 पट जाऊ काय सगळं। आता आम्ही त्याच्यातले 1 पेलो दूध घालतो आणि 2 पेले पाणी घालतो। हा, तर ह्योच मापाचा पेलो असा ना। त्याचे हात गरम असा, हा हात भाजत नाही भाजत होत। बस आता या 2 पेले पाणी घेतलंय आणि 1 पेलो दूध घेतलंय। मग 3 पेले दूध घेतला तरी चालतं दूध नाही घेऊन 3 पेले पाणी घेतलं तरी चालतं। आता घाल दूध घालता। दूध आम्ही गरम केलेलंच असं नाही, आधी तर दूध घे पाण्यात, गरम करत ठेवूया थोडे। बघ दूध घातलं नाही पाण्यात, हा दूध घातले। कड काढायचं वाय घे जरासं। आता आम्ही गरम पाणी घातलं, पण जर गरम पाणी गरम करू होया आता। हे दे लाईटर, म्हणजे आपला रवो भाजेपर्यंत गरम होतं ना, गरम होतं का? कमी ठेवतो। हे आता तूप घालूया ना, तापली ना घे, तापली आता तूप घालतं, तूप घालते या बघा। ह्या चांगला वितळला तर ह्याच्यात रवो घालायचो, आणि परतायचा चांगला वितळाने। आणि मग हे कधी घालतलं सुकोमेव? ते आताच घालतलं ह्याच्याबरोबर, तुपाबरोबर, आणि नंतर मग आंबो घालतलंय। गेल्या वेळी आपण केळा भाजून घेतलो ना। होय होय केळा, हे आता रवो भाजतंय हे बघा तुपात। केळ्याचो पण आम्ही व्हिडिओ केलो, तो पण तुम्ही बघून घ्यावा। केळ्याचो शिरो कसो करायचो तो, जेव्हा आता आंब्याचो शिरो करतो आम्ही। आंब्याचं शिरो करतो हे बरोबर भाजलो का कसं दिसतंय? हे आता हे घालते सुकोमेव घालते, आपल्या आवडीप्रमाणे ना। होय किती वेळ भाजायचं? झालं तू भाजलो, जास्त भाजून नको भाजून ठेवलेलं ह्या तारवर म्हटलं ना, ह्या घाली आंबो मस्त त्याचा सुवास सुटलेलो रव्याचो। तो एक वाटीभर आहे आंबो घातले, आंबो। आणि आंब्याचं प्रमाण किती घ्यायचं? आपल्या आवडीप्रमाण घ्यायचा, असं काय नाही ना आपल्याला? नाही तसं काय नाही, किती होय तेवढंच घ्या आंबो।
आणि असं कापून टाकलं तरी चालतं ना? चालतं, कापून टाकलं साल काढून. टाकायचे हा, साल काढून पिकलेलं असं पोहे चांगलं. पिकलेलं चांगलं होयो आणि साल काढायची आणि त्याचे तुकडे करून टाकायचे. किंवा अतिशय मस्त असं होता शिरो. आमची आहे चून कापा पण करता आंब्याची. काय दाखवतो ना तू करून? होय होय, करूया. आंब्याची चून कापा आहे आमचं फेमस असत. आंबे खाऊन खाऊन कंटाळले की आंब्याचा शिरो, आंब्याची चून कापा. त्या किती वेळ भाजायचा? झाला या एक जीव झालो का त्याच्यात दूध ओतूक ती झालं. ढवळतो पर्यंत. दूध ओत. आताच आहे मस्त सुवास सुटलो घमघमाट येतो. आता दूध ओततंय आम्ही. आणि ह्या आम्ही हापूसचा आंबा घेतला. आणि दुसरं कोणतं पण आंबा चालता की हापूसच घ्यायचो? हापूस दुसरं गोड असलं तर तो पण चालता. ओततंय ना, या बघ. हा हा, आता आहे सावकाश आता आहे. वाईट जरा कट काढून घेतल्या त्या मिश्रणात. काय रंग येलो बघा का मस्त अगदी. दूध टाकला तरी मीठ ह्याच्यात ठेवत नाही. हा, दुधात मिठात वाय जाईन आता चवी पुरतं जर असा मीठ टाकलं. फुललो काय हे झालं, सुकला पाणी असं सुट्ट दिलो, आळे दिलो की मग साखर घालायची. सुकत रवो आपल्या काय व्यवस्थित परतून घेऊ ना तो. हो. व्यवस्थित तुपात परतून घ्यायचो तो आणि मग हे दूध घालायचं. आधी काय करायचं साईडने नाही. असं बघ तूप दिसतं तूप सुटतं साईडने. मग तो थोड्या वेळाने अजून 1 मिनिटं परतूया. भाजतो ना, भाजलो नसतो ना तर तो ह्यो झालो असतो. तसं उगटे झाले असते. या तुपात बरं ह्यो झालं, फुललो तो. आता हे काय टाकायचं तू? साखर घालू की भाई आता घाला काही घाली घालत पाहिजे पाण्यात. अगदी सुरू होईल ना. घाय नको करूया, सावशीत करूया. चला आता झाली घालू. कलर बदललो ना. एकच आहे. रंग तर ते काय आंब्याचं मस्त दिलेलो हा. अजून आंबो घालता आणि पाणी कमी घालता तरी जाणार होतो. घालू ना साखर. ही बघा, वरती आहे आता एक- 1 किलोभर साखर घालता. बरोबर नाही हे वाईट जरा कमी या केलंय. आंबो गोड असल्यामुळे जास्त सगळ्यात गोड थोडी होईल. करायची. हा, बस जास्त गोड होईल. आपल्या अंदाजानुसार घालायची. आंबो कसं गोड आहे त्याच्यावर घालायची नाही. आपल्याला जसा गोड आवडत तसा. त्या जणांना खूप शिरा गोड आवडत नाही. जास्त गोड बरं नाही ना हे. आता हे घालूया मिरची. थांब जरा, या साखर साखर जरा वेगळी आणली उतरून ना. एक जीव होणे साखरेचं नाही घालायचं. आता झाकण ठेवता नाही ते. हा, वेलची घालून ढाकण ठेवायचं. आता नाही ना ठेवायचं. नाही नाही, ह्यो पण आहे जुनो पदार्थ असा ना. एकदम जुनो पारंपरिक आहे. आमच्या आधी नाश्त्यात तो रवो करायची, केळा घालून आंबो घालून. चाय वांगडा खाऊन मस्तच लागतं. आणि ह्यो हातावरचो सण एकदम. केव्हा पण करायचो, केव्हा पण मुला बाळांका द्यायचो. आंब्याचा सीझन सुरू झाला की आंब्याचं शिरो, आंब्याचे वडियो, चुन कापात आंबो आमरस पण घालून करतोस ना गे. आमरस केलो. मला तर काय आपल्याला सारखं होतं. हो, बाबा आजोबांका आंबरस खूप आवडायचं ना. खूप खूप आवडले. काय आंबे धराक लागले आणि ते गेले. रानो बाप केल्याने आंबे. एकदा पहिले आंबे धरले ना तर तुमका दिल्याने आणि मग एक दिवस संध्याकाळचे 2 आंबे गावले. ते 2 आंबे घेऊन सोन्यात घेऊन गेले. वाकाडा सांग, त्याच्यावर पण जीव. सोन्या म्हणजे आमची ललिता मावशी राहायला हो. मुलगा सोन्या आणि ताई ताई दोघा जण देव खाया होता सगळ्यांना. त्या आता साखर विकायची ना. विरघळली. आता वेलची घाली, वेलची पूड वाईट जरा चिमूटवर घालायची. एवढी घालू नको. पूर्ण वेलची आहे, साखर नाही घातली तरी. हो,
ही बघा वेलची पूड घातली. वेलची पूड घातला तर का मस्त सुवास सुटलेला. तुम्ही पण बघा आणि करून बघा आणि आमका कळवा. तुमच्या जिल्ह्यात घाला करून नातवंडांका पचवंडांका घाला. माझ्या आता मग पचरू खातला या शिरो मी केलंय तो. आईची आणि आमचे सोपे सोपे असतात रेसिपी. हो, चौथी पिढी आहे माझी, ती खातली हो शिरो. आणि मीच काय करीत नाही, माझी नातरू माका सगळ्यात मदत करतात. मी फक्त ह्या करून गॅसवर ठेवून ढवळून ह्या करून देते, बाकीचा सगळा तीच करतात. मेन सेलिब्रिटी आता बस बसीत होतो टाकणं ठेवल्या काय. यायची लागली सगळी. तू केलंस तसंच होतं रपरपीत. बघा का आंब्याचा कलर दिलेलो पूर्ण. असं करा, मग असं शिरो रेसिपी वाचा आणि करा आणि घाला तुमच्या पोरग्यांका, नातरुवा पत्रुवांका घाला. बघा नावात ती तुमका बरा म्हणतील की. आणि आईची आठवण काढा आमच्या. झालो आहे. हा ना बघ. चांगलं पिटलो आहे ना. हो चुकलं आता चांगलं. काय करायचं, गॅस बंद करू. झाकणा वाट ठेवूया काय. हा आणि गॅस बंद करायचा का. गरम असं ना कढई. थोडं वेळ असं ना कमी करतोय गॅस. अगदी बारीक गॅसवर काय वाफ पडलो ना एक. होय होय 2 मिनिटं. 2 मिनिटं. शिरो झालो. हे बघा ही वाफ काढली 2 मिनिटात. 2 मिनिटात वाफ पडलो 2 नाही. मिनिटं वाफ काढली. हे बघा आता कसं झालं. हे बघा. वा हे बघा मस्तच रंग येईल. रंग येऊ इलो आंब्याचो. बघा ना तोंडात पाणी सुटलं. हे बघा आता गॅस बंद करतो नाही. आता गॅस बंद करते. आहे ना. आता गॅस बंद केल्यान आपलो आंब्याचो शिरो झालेलो आता यार. तयार. आपण तो आता डिशीत काढून घेऊया ना की. होय होय डिशीच काढून घेऊ. बघू की डिश बघूया एकदम हे झालं ना. मस्त आहे. आहे आता शिरो झालेलो ना आपला आंब्याचा. हा हे बघा शिरो तयार झालो. हा हा. आता हे माझे पंतीक मी भरवते. बरोबर बघूया. जसा आमच्या तोंडात पाणी सुटलं आधी. हे बघा भरवते माझे पंतीक. कसा आला सोनू, आवडला तुला? तर ह्यो आंब्याचा शिरो तुम्ही पण करून बघा आणि खाऊन बघा. कळवा कसं झालं तो. आणि कळवा आमका कसं झालं तो. आईने जो केला आहे शिरा तो खूप मस्त झालाय, यम्मी झालाय. जर तुम्ही पण करून बघा आणि सांगा कमेंटमध्ये कसं झालंय ते. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बाय.